वटपौर्णिमेनिमित्त रायगड जिल्ह्यात रोहा तालुक्यात महिला वर्गामध्ये उत्साह। वटपौर्णिमा या दिवशी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली जाते। वडाचे झाड प्राणवायू मोठ्या प्रमाणात देते। मागील 2 वर्ष कोरोना काळात प्राणवायूचे महत्व साऱ्यांना समजले, परिणामी वडाच्या झाडाचे महत्व यावरून लक्षात येते। वटपौर्णिमा म्हटलं की सुहासिनींचा हा सण असून या दिवशी सुहासिनी वडाच्या झाडाची पूजा करून जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी वडाजवळ प्रार्थना करतात। रायगड जिल्ह्यात रोहा तालुक्यात वटपौर्णिमेचा उत्साह महिला वर्गांमध्ये सर्वत्र पाहायला मिळाला।